सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सिंधुदुर्गातील अवैध धंद्यांवर आमची करडी नजर आहे। तुम्हाला लवकरच ब्रेकिंग न्यूज मिळेल असं संकेत मंत्री नितेश राणेंनी पत्रकारांशी बोलताना दिलाय। अंमली पदार्थ आणि दारूंचं मोठ्या प्रमाणात इथे हे होतं, या संदर्भात तुम्ही त्या बैठकीने मोठ्या सूचना दिल्यात काय? नाही, महत्त्वाचं म्हणजे जी भूमिका आमच्या निलेश साहेबांनी मांडली की ह्या बाबतीमध्ये 100% उपाययोजना करण्याची आम्हाला अत्यंत गरजेचं आहे। त्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेऱ्याची यंत्रणा आम्ही लावणार आहोत। त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर आमची करडी नजर असेल। जे काही मुवमेंट इथे होतात, गांजा विकणाऱ्यापेक्षा गांजा आणणारा जिल्ह्यामध्ये हा महत्त्वाचा आहे, त्याला पकडणं गरजेचं आहे। ती नावं आमच्या पोलीस खात्याकडे निश्चित पद्धतीने आहे असा माझा विश्वास आहे। आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या संबंधित ब्रेकिंग न्यूज भेटतील। नाही, महत्त्वाचं म्हणजे जी भूमिका आमच्या निलेश साहेबांनी मांडली की ह्या बाबतीमध्ये 100% उपाययोजना करण्याची आम्हाला अत्यंत गरजेचं आहे। त्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेऱ्याची यंत्रणा आम्ही लावणार आहोत। त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर आमची करडी नजर असेल। जे काही मुवमेंट इथे होतात, गांजा विकणाऱ्यापेक्षा गांजा आणणारा जिल्ह्यामध्ये हा महत्त्वाचा आहे, त्याला पकडणं गरजेचं आहे। ती नावं आमच्या पोलीस खात्याकडे निश्चित पद्धतीने आहे असा माझा विश्वास आहे। आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या संबंधित ब्रेकिंग न्यूज भेटतील।